नमस्कार, स्वादिष्ट मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण दिवाळी स्पेशल अननस चिरोटे कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर इथे मेजरिंगचा जो कप असतो त्या कपाने मी 1.5 कप मैदा घेतला आहे, चाळून घेतला आहे, आणि त्याच कपाने 1/2 कप बारीक रवा घेतला आहे, 1/2 चमचा मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ, आणि 2 चमचे मोहनासाठी तेल घेतलं आहे। हा आपण 1/2 कप रवा या मैद्यात घालूया मीठ चवीप्रमाणे, आणि हे छान मिक्स करून घेऊ। आता हे छान मिक्स झालं आहे, आपण याच्यात हे गरम केलेलं 2 चमचे तेल घालूया। परत आपण चमच्याने असं छान मिक्स करून घेऊ। आता थोडं थंड झालं की आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व पिठाला तेल छान लागलं पाहिजे। आणि याचं पीठ आपल्याला पुरीसारखं जास्त घट्ट नाही आणि जास्त सैल नाही, असं छान कठीण असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। तर इथे सर्व पिठाला छान तेल आपण लावून घेतलंय। आता थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे। एकदम पाणी नाही वापरायचं, थोडं थोडं करून आपण छान असं पीठ मळून घेऊया। छान आपल्याला असं हे पीठ मळून घ्यायचं आहे। आता इथे बघा आपलं पीठ छान मळून झालंय, कठीण असं पीठ मळलंय। आता हे पीठ आपण 1/2 तासासाठी झाकून ठेवूया, आणि एवढं पीठ कठीण असं मळायला 1/2 वाटीला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे। आता हे पीठ आपण 1/2 तास असं झाकून ठेवूया। पीठ आपलं मुरतं आहे, तोपर्यंत आपण चिरोट्यासाठी लागणारा पाक बनवून घेऊया। पाकासाठी मी गॅसवर एक टोप ठेवला आहे। आता त्याच्यात आपण 1 कप साखर टाकूया। इथे मी 1 कप साखर घेतली, इथे 1/2 कप पाणी घेणार आहे मी। आणि याचा छान असा कमी गॅसवर आपण 1 तारी पाक बनवून घ्यायचा आहे। आता इथे साखर पूर्ण वितळली आहे आणि पाक आपला आता 1-2 मिनिटात होईल। मी पाकात 1 चमचापेक्षाही कमी असा हा लेमन येलो कलर टाकणार आहे। आपण अननस चिरोटे बनवतोय ना, मग कलर त्याला अननसासारखाच थोडाफार आला पाहिजे। आणि आता आपण हे लिंबू घेतलंय मी, ते 2 ते 3 थेंब लिंबू पिळणार आहे, म्हणजे आपला पाक जास्त घट्ट होणार नाही थंड झाल्यावर। आता 1-2 मिनिटाने आपला पाक तयार होईल। आता इथे आपला 1 तारेचा पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। हा लाचा ड्रॉप उशिरा आणि असा लांबून पडतोय ना, तार बनते त्याची, तर याच्यावरून ओळखायचं आपला पाक 1 तारी झालेला आहे। झालाय आपला पाक, आता मी गॅस बंद करते। आता आपल्याला साठा बनवायचा आहे। साठ्यासाठी इथे मी पायनॅपल कस्टर्ड पावडर घेतली आहे, बघू शकता। हे आपल्याला लागणार आहे साठा बनवण्यासाठी, हे अननसच्या फ्लेवरची आहे। तर इथे मी 2 चमचे ही कस्टर्ड पावडर घेणार आहे। इथे बघू शकता हे मोठं पॉकेट आहे कस्टर्ड पावडरचं। आता तुम्ही म्हणाल ही उरलेली काय करायची पावडर, तर हे मी नानकटाई बनवण्यासाठी वापरणार आहे। म्हणजे ही
आपली पावडर तशीच राहणार नाही पडून, तर हे मी नानकेटसाठी वापरणार आहे. तर इथे मी तुम्ही बघू शकता घट्ट असं तूप घेतलं आहे, 2 चमचे तूप आहे आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर. जर तूप लागलं तर आपण परत 1/4 चमचा घेणार आहोत. आणि याच्यात आपण आता पायनॅपल इसेन्स टाकूया. इथे मी पायनॅपल इसेन्स घेतला आहे. तर आपण अननस फ्लेवरचे चिरोटे बनवतो आहे तर हे अननसाचाच इसेन्स आहे. तर हे इथे मी 4 थेंब घेणार आहे. आपल्याला 1/2 चमचा किंवा 1/2 चमचा असं नाही पाहिजे, 4 थेंब घेणार आहे मी. आणि याला आता छान आपण असं फेटून घ्यायचं आहे. जसा साठा आपण बनवतो तसं याचा साठाच बनवायचा आहे आपल्याला. आता इथे हा साठा थोडासा घट्ट वाटतोय. मी 1/2 चमचा अजून याच्यात तूप टाकणार आहे. हे 1/2 चमचा तूप. म्हणजे इथे आपण 2.5 चमचे तूप वापरले साठ्यासाठी. तर हे छान असं आपण क्रीमी होईपर्यंत फेटून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता छान असं क्रीमी आपलं साठा बनवून तयार झालेला आहे. आता आपण चिरोटे बनवूया. आपण पीठ बघूया, छान मुरलं आहे पीठ. आता आपण अजून थोडंसं याला 1-2 मिनटं मळून घेऊया. 1-2 मिनटं पीठ छान मळलंय. आता आपण याचे एकसारखे गोळे करून घेऊया. आता इथे बघू शकता या सर्व पीठाचे समान असे 6 गोळे तयार झालेले आहेत. तर आपण इथे 3-3 चपातीचा रोल बनवणार आहोत. तेव्हा मी आता चपाती लाटून घेते आणि याची चपाती आपल्याला खूप अशी पातळ लाटायची आहे. तर इथे मी चपाती लाटायसाठी सुका मैदा घेतलेला आहे आणि 1 गोळा घेणार आहे. आणि हे राहिलेले गोळे आपण झाकून ठेवायचे. आता याच्यात हलकासा असं बुडवून आपण याची पातळ अशी पोळी लाटून घेऊया. तर इथे बघू शकता मोठी अशी पातळ पोळी लाटून तयार झालेली आहे. आता ही पोळी 1 प्लेटमध्ये मी ठेवणार आहे आणि अशाच अजून 2 पोळ्या आपण बनवून घेऊया. याच्यावर थोडासा असा सुका मैदा भरभरायचा आहे, म्हणजे आपण याच्यावर दुसरी पोळी ठेवू तेव्हा ती चिकटणार नाही. आपल्या इथे 3 पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता याच्यावर आपण साठा लावूया. खूप जास्त असा नाही, हलकासा पातळ एक लेअर येईल एवढा लावायचा. आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचा. आता इथे 1 पोळीला साठा लावून झालाय, त्याच्यावर आपण ही दुसरी पोळी ठेवूया आणि हिला पण तसाच साठा लावायचा आहे. आणि हिला पण सर्वत्र साठा लावून घेऊया. आता ही 3री पोळी ठेवूया आणि याला पण आपण साठा लावून घेऊया. पातळच लेअर लावायची आहे, खूप असा साठा लावायचा नाही. साठा लावून झालेला आहे 3ही पोळ्यांना. आता आपण याचे घट्ट असे गुंडाळे बनवून घेऊया. थोडासा रोल आपण असा हा फिरवून घेऊया. आता हा रोल आपण याचे पीस करूया. हा साईडचा पोकळ भाग आहे तो आपण साईडला काढूया. आता इथे 1-1.5 इंचाचे पीस आपण बनवून घेऊया. आता इथे 1 रोलचे मी 10 पीस केलेले आहेत. तर आता हे आपण 1 वाटीत काढून ठेवूया. इथे मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलंय आणि आपण आता चिरोटे बनवूया.
तर इथे मी हलकासा असा सुका मैदा भरभरणार आणि हाताने आपण थोडंसं असं आणि हलक्या हातानं आपल्याला हे आटून घ्यायचं आहे. पुरी एवढा बनवायचा आहे आपल्याला चिरोटा. थोडासा सुका मैदा लावून आपण हा लाटून घेऊया. हा आपल्याला असा उलट सुलट लाटायचा नाही, एकच बाजूने लाटून घ्यायचा आहे. आणि हा जास्त पातळ नाही करायचा, कारण आपण याच्या चपात्या जी बनवल्या त्या खूप पातळ केल्या होत्या, त्याच्यामुळे आपण हा चिरोटा थोडासा असा मिडियमच ठेवायचा आहे. आता इथे बघू शकता हा आपला एक लाटून झाला आहे. आता असेच आपण दोन चार बनवून घेऊया. आता हा मी या प्लेटमध्ये ठेवते. चिरोटे लाटून झाले, आता आपण एक तळून घेऊया. आता तेल आपलं किती गरम झालंय ते आपण बघूया. आपल्याला काही जास्त असं कडकडीत तेल नाही करायचं आणि एकदम असं कमी गॅसवर मंद गॅसवर आपल्याला चिरोटे तळून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता तेल आपल्याला जसं पाहिजे तसं गरम झालेलं आहे, कमीच गरम आहे. आता आपण हे चिरोटे तळून घेऊया. छान सोनेरी असे आपल्याला चिरोटे तळून घ्यायचे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. खूप मोठ्या किंवा मीडियम गॅसवर तळायचे नाहीत. आणि याच्यावर तेल आपण हे गरम तेल आहे ते असं उडवत राहायचं, म्हणजे चिरोट्याला छान पदराची येतील. आता इथे तुम्ही बघू शकता आपण या कमी गरम तेलात चिरोटा टाकला, थोडासा असा एक पदर सुटला, पण काय घाबरायचं कारण नाही. तर नंतर होतात तेल थोडंसं त्यांना पाहिजे तसं टेम्परेचर भेटलं का चिरोटे छान होतात. आणि चिरोटा कसा नाजूक पदार्थ आहे त्यामुळं सारखा जास्त त्याला म्हणजे हलवायचं नाही. असं छान सोनेरी आपण रंगावर याला तळून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता पहिला आपण चिरोटा टाकला, जास्त बुडबुडे असे आले. आता सर्व बुडबुडे कमी झाले आणि चिरोटा पण छान सोनेरी कलर असा आलेला आहे. झाऱ्यावर घेऊन असं छान तेल याचं नितळून घ्यायचं. तर हा मी इथे या बटर पेपरवर काढून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीचा आपला थोडासा असा सुटलेला होता, नंतर त्याच्याबरोबर तेल असं छान टेम्परेचरला असलं का मग छान होतात चिरोटे. आणि मोठा गॅस करायचा नाहीतर लगेच पटकन चिरोटे तळले जातात, पण नंतर सगळे करून झाल्यावर परत नरम पडतात, म्हणून आपण कमी गॅसवरच तळून घ्यायचे. आता हा दुसरा चिरोटा पण छान असा आपला सोनेरी कलरमध्ये तळून झालेला आहे. आता हा पण मी प्लेटमध्ये काढून घेते. छान असे लेयर आलेले आहे. आता असेच सर्व चिरोटे आपण तळून घेऊया. आता इथे पाक आपला खूप थंड नाही, असा कोमट असा पाक आहे आणि चिरोटे पण हलके कोमट झालेले आहेत. तर आपण आता या पाकात चिरोटे आपण घालूया. हलक्या हातानं करायचं आहे, नाहीतर चिरोटा कसा असं तुटण्याची शक्यता असते. तर एक मिनिट झाला आहे, जास्त वेळ आपण चिरोटा पाकात ठेवणार नाही. तर हा काढून आपण एका चाळणीमध्ये ठेवूया, म्हणजे जास्तीचा पाक आहे तर निघून जाईल. असा उभा करून ठेवायचा. आणि तुम्हाला जास्त गोड नको असेल तर आपण जेव्हा गरम गरम चिरोटे पाकातून काढले
तेव्हा तुम्ही वरून अशी पिठी साखर पण भरभरू शकता. आता इथे आपण अननस चिरोटे केलेत, त्याच्यामुळं मी पाकातले दाखवले. खूप असं हलक्या हातानं करायचं आहे. पाक आपला कोमट असा पाहिजे आणि चिरोटे पण कोमट पाहिजे, दोन्ही असं थंड नको आहे. आणि गरम गरम पाकात जर आपण गरम गरम चिरोटे टाकले तर ती कधी कधी असे विरघळण्याची शक्यता असते, म्हणून खूप गरम पाकात गरम चिरोटे टाकायचे नाही. आता इथे चिरोटे पाकातून काढून झालेले, तर याला पिस्त्याची आपण अशी सजावट करूया. ते आपले अननस चिरोटे बनवून तयार झालेले आहेत आणि मी खूप वेळा असे चिरोटे बनवून बघितलेले आहेत, खूप छान लागतात खायला. तर कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून सांगा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनेलला रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.